नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रोबॅबिलिटी या प्रकरणाच्या या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सॅम्पल पॉइंट म्हणजे काय याचा अभ्यास केला. आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय इव्हेंट म्हणजे काय. चला तर पाहू इव्हेंट म्हणजे काय. तर पहा, द आउटकम्स सॅटिस्फाइंग पर्टिक्युलर कंडिशन्स आर कॉल्ड फेवरेबल आउटकम्स. विशिष्ट अट पूर्ण करणाऱ्या ज्या काही निष्पत्ती आहेत त्याला आपण म्हणतो फेवरेबल आउटकम्स. And a set of favorable outcomes of a given sample space is an event. आणि दिलेल्या सॅम्पल स्पेस मधील अशा फेवरेबल आउटकम्सचा जो काही संच आहे त्याला आपण म्हणतो इव्हेंट्स किंवा घटना. इव्हेंट इज अ सबसेट ऑफ सॅम्पल स्पेस. इव्हेंट मध्ये जे घटक असतात ते सॅम्पल स्पेस मधलेच घटक असतात, म्हणून इव्हेंट हा सबसेट आहे कोणाचा? सॅम्पल स्पेसचा. Events are generally denoted by capital letters A, B, C, D, etc. Generally, event हे इंग्रजीमधील कॅपिटल अक्षरांनी दाखवले जातात. फॉर एक्झाम्पल A, B, C, D, etc. फॉर एक्झाम्पल, if two coins are tossed and A is the event of getting at least one tails, then the favorable outcomes are as follows. एक उदाहरण इथं आपण पाहतोय. If two coins are tossed, जर दोन कॉइन्स टॉस केले and A is the event of getting at least one tails. At least one tail म्हणजे कमीत कमी एक टेल मिळण्याची घटना काय आहे? A आहे. Then the favorable outcomes are as follows. तर अपेक्षित असणारे आउटकम्स पुढील प्रमाणे असतात. बघा, A is equal to in curly bracket TT TH HT. म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी एक तरी टेल आहे. कमीत कमी एक याचा अर्थ काय? जास्तीत जास्त कितीही चालतात, पण कमीत कमी एक तरी पाहिजेच. तर हा झाला इव्हेंट. द नंबर ऑफ एलिमेंट्स इन द इव्हेंट ए इज डिनोटेड बाय एन ऑफ ए. इव्हेंट ए मध्ये असणाऱ्या नमुना घटकांची संख्या आपण एन ऑफ ए ने दाखवतो. Here n of a is 3 because there are 3 elements 1, 2, 3. म्हणजे a मध्ये 3 घटक आहेत म्हणून n of a is equal to 3. Now next point, types of events. घटनेचे काही प्रकार आहेत. So look, just name of this. 1. Certain event, sure events. 2nd, impossible events. 3rd, simple or elementary events. 4th, complement of an events. 5th, mutually exclusive events. And 6th, exhaustive events. आपण इथं फक्त टाईपची नावं पाहतोय. याचा डिटेलमध्ये आपण इथं स्टडी करणार नाही. जस्ट टाईप ऑफ इव्हेंट्स. नाव विशेष नेक्स्ट पॉइंट्स. सम एक्झाम्पल्स हिअर, सॉल्व्ड एक्झाम्पल्स. काही सोडवलेली उदाहरणं आपण इथं पाहतोय. सो लुक हिअर फर्स्ट एक्झाम्पल. Two coins are tossed simultaneously. दोन कॉइन्स काय केलेत? एकाच वेळी टॉस केलेत. देन राईट द सॅम्पल स्पेस एस. तुम्ही काय करायचं आहे? सॅम्पल स्पेस एस लिहायचं आहे. अँड नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट एन ऑफ एस. त्यातील नमुना घटकांची संख्या एन ऑफ एस लिहायचं आहे. ऑल्सो राईट फॉलोइंग इव्हेंट्स इन द सेट फॉर्म्स. आणि खाली दिलेले जे इव्हेंट्स आहेत ते इव्हेंट्स तुम्हाला सेट फॉर्ममध्ये लिहायचे आहेत. and write the number of sample point in each event. आणि प्रत्येक घटनेचे सॅम्पल पॉइंट किती आहेत ते सुद्धा लिहायचे आहेत. तर पहिला इव्हेंट इथं आहे कंडिशन फॉर इव्हेंट ए. पहिल्यामध्ये काय सांगितले? टू गेट ॲटलिस्ट वन टेल्स. सेकंडमध्ये कंडिशन फॉर इव्हेंट बी टू गेट ओनली वन हेड्स. अँड थर्ड कंडिशन फॉर इव्हेंट सी टू गेट ॲट मोस्ट वन टेल्स. अँड फोर्थ कंडिशन फॉर इव्हेंट डी टू गेट नो हेड. So this is one example we solve here. So look here solution. So first we write here random experiments if two coins are tossed simultaneously. दोन कॉइन्स टॉस केल्यानंतर त्याचा सॅम्पल स्पेस काय येतो हे आपल्याला माहिती आहे. आपण डायरेक्ट लिहितो इथं S is equal to in curly bracket H H H T T H T T. Right here n of S is equal to 4. There are 4 elements, so write n of S is equal to 4. Now फर्स्ट कंडिशन फॉर इव्हेंट ए ॲट लिस्ट वन हेड. कमीत कमी एक हेड पाहिजे. म्हणजे इव्हेंट ए जो आहे त्याच्यामध्ये काय? कमीत कमी एक हेड पाहिजे, कमीत कमी एक छापा पाहिजे. सो राईट हिअर्स
So write here sir, A is equal to in curly bracket HH HT TH. या प्रत्येकामध्ये कमीत कमी एक तरी हेड आहे. So there are 3 elements, therefore n of A is equal to 3. Now second condition for event B is equal to only one heads. फक्त एकच हेड पाहिजे. काय पाहिजे? फक्त एकच हेड. सॅम्पल स्पेस मध्ये इथं HH 2 हेड आहेत, त्यामुळे 2 हेड येणार नाहीत. इथं TT मध्ये 2 TT आहेत, 2 T आहेत, याच्यात हेडच नाही आहे. आणि हेड असला तर तो किती पाहिजे? फक्त आणि फक्त एकच. ओनली वन हेड म्हणजे काय? फक्त आणि फक्त एकच, म्हणजे HT आणि TH. काय येणार इथं? HT आणि TH. Therefore B is equal to in curly bracket HT TH. There are 2 elements, therefore n of B is equal to 2. Now next event, condition for event C. Right here's the condition for event C. In this at most one tail, जास्तीत जास्त एक टेल पाहिजे. याचा अर्थ काय? at most म्हणजे काय? जास्तीत जास्त एक असला तर तो एक, नसला तरी चालतो. असला तर तो एक, नसला तरी चालतो. So right in this sample space, so look in this sample space, we want here at most one tails. आपल्याला फक्त एकच टेल पाहिजे, जास्तीत जास्त एक टेल पाहिजे, म्हणजे नसला तरी चालतो. HH याच्यामध्ये टेल नाही आहे, पण नसला तरी चालतो. पण असला तर तो किती पाहिजे? एकच पाहिजे, म्हणजे HH चालेल, HT चालेल, TH चालेल. याच्यामध्ये एक टेल आहे, याच्यामध्ये एक टेल आहे, याच्यामध्ये नाही आहे, तरी पण हा चालेल. काय म्हटलं? ॲटमोस्ट वन टेल, जास्तीत जास्त एकच टेल असावा. पण TT याच्यामध्ये 2 टेल आहेत, त्यामुळे तो चालणार नाही. So right here event C is equal to HH HT TH. So these are the event C. In this event C there are 3 points, therefore n of C is equal to 3. Now last condition, condition 4. Condition for event D, no head. काय पाहिजे इथं? छापा नको. कुठेही छापा नको आहे, म्हणजे HH येणार नाही, HT येणार नाही, TH येणार नाही, म्हणजे येणार काय? फक्त TT. So right here D in curly bracket TT. So there is only one element, so n of D is equal to 1. So as like we solve this one example, now solve second example. Read this second example. Example 2. A bag contains 50 cards. एका बॅगेमध्ये 50 कार्ड आहेत. Each card bears only one number from 1 to 50. प्रत्येक कार्डवरती फक्त एकच नंबर आहे, 1 पासून 50 पर्यंत, म्हणजे एका कार्डवर एक नंबर, असे 1 ते 50 नंबर आहे. वन कार्ड इज ड्रॉन ॲट अ रँडम फ्रॉम द बॅग. तुम्हाला त्या बॅगेतून एकच कार्ड फक्त रँडमली काढायचं आहे. राईट द सॅम्पल स्पेस, त्याचा सॅम्पल स्पेस लिहायचं आहे. ऑल्सो राईट द इव्हेंट्स A, B and find the number of sample point in them. तुम्हाला इव्हेंट A, B लिहून काय लिहायचं आहे? त्यांचा सॅम्पल पॉईंट्स किती आहेत ते लिहायचे आहेत. नंबर ऑफ सॅम्पल पॉईंट्स लिहायचे. सो हिअर इज गिवन कंडिशन फॉर इव्हेंट A, द नंबर ऑन द कार्ड इज डिव्हिजिबल बाय 6. अँड सेकंड कंडिशन B, द नंबर ऑन द कार्ड इज कंप्लीट स्क्वेअर. सो राईट युअर सोल्युशन. सो फर्स्ट यू राईट युअर सॅम्पल स्पेस. S is equal to in curly bracket 1 2 3 dash dash 49 50 curly bracket complete. असं का लिहिलं? कारण एका कार्डावर एक नंबर आणि असे 50 कार्ड आहेत, आणि प्रत्येक कार्डावरचा 1 2 3 असा नंबर लिहिल्यानंतर आपल्याला सॅम्पल स्पेस मिळणार काय? इन कर्ली ब्रॅकेट 1 2 3 4 5 as so on 49 50. So in this sample space there are 50 elements, so n of S is equal to 50. Now think about conditions. Condition for event A. What is conditions? Number is divisible by 6. जो काय नंबर आपण इथे घेणार तो नंबर कसा पाहिजे? डिव्हिजिबल बाय 6, म्हणजे 6 ने त्याला भाग केला पाहिजे. आता 6 ने भाग जाणाऱ्या संख्या आपल्याला इथे लिहायच्या आहेत, म्हणजे थोडक्यात काय करायचे आहेत? 6च्या पटीत असणाऱ्या संख्या 50 पर्यंतच्या लिहायचे. सो राईट हिअर इव्हेंट A, लुक हिअर्स. Multiple of 6, first number is 6, then 12, 18, 24, 30, 36, 42, 48. That means up to 50, 50 पर्यंत 48 येतो. So these are event A. Now write number of points in A. There are how many numbers? 1 2 3 4 5 6 7 8. So right here n of A is equal to 8. म्हणजे इथं number of sample point in event A is 8. Now next condition for event B. The number on the card is a complete square.
त्या कार्डचा नंबर कसा पाहिजे, कंप्लीट स्क्वेअर पाहिजे, म्हणजे पूर्ण वर्ग पाहिजे, म्हणजे याचा अर्थ 1 ते 50 पर्यंत असणाऱ्या पूर्ण वर्ग संख्या. सो राईट हिअर सर इव्हेंट बी, फर्स्ट नंबर इज 1, देन 4, 9, 16, 25, 36, 49. आपल्याला ह्या संख्या माहीत असणं आवश्यक आहे, म्हणजे वर्ग संख्या कोणत्या आहेत, स्क्वेअर नंबर्स कुठले आहेत ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सो देर आर इन 1 to 50 हाउ मेनी नंबर्स, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. So right here n of b is equal to 7. So as like we solve this second example, now we think about next example. Example 3. A sanitation committee of 2 members is to be formed from 3 boys and 2 girls. आपल्याला एक 2 मेंबरची कमिटी करायची आहे. कशामधून, फ्रॉम 3 बॉयज अँड 2 गर्ल्स, 3 मुलं आहेत आणि 2 मुले आहेत. 3 मुलं आणि 2 मुली म्हणजे एकूण 5 मेंबर्स आहेत आणि त्या 5 मेंबरमधल्या 2 मेंबरची आपल्याला कमिटी करायची आहे. फॉर दॅट राईट सॅम्पल स्पेस यस, त्यासाठी सॅम्पल स्पेस लिहा, नंबर ऑफ सॅम्पल पॉईंट एन ऑफ एस लिहा. ऑल्सो राईट द फॉलोइंग इव्हेंट्स इन सेट फॉर्म्स, खाली दिलेले जे इव्हेंट आहेत ते सेट फॉर्ममध्ये लिहायचे आहेत. अँड नंबर ऑफ सॅम्पल पॉईंट्स इन द इव्हेंट्स, इव्हेंटमध्ये असणाऱ्या नमुना घटकांची संख्या लिहायची. सो देर आर 4 इव्हेंट्स. फर्स्ट कंडिशन फॉर इव्हेंट ए, ॲट लिस्ट 1 गर्ल मस्ट बी अ मेंबर ऑफ द कमिटी, कमीत कमी एक मुलगी त्या कमिटीची मेंबर असावी. नाव कंडिशन फॉर इव्हेंट बी, कमिटी मस्ट बी 1 बॉय अँड 1 गर्ल, कमिटीमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असलीच पाहिजे. कंडिशन फॉर इव्हेंट सी, कमिटी मस्ट बी ऑफ बॉईज ओनली, कमिटीमध्ये फक्त बॉईज पाहिजे. अँड कंडिशन फॉर इव्हेंट डी, ॲट द मोस्ट 1 गर्ल शुड बी अ मेंबर ऑफ द कमिटी, ॲट मोस्ट 1 गर्ल, जास्तीत जास्त एक मुलगी त्या कमिटीमध्ये असावी. नाव राईट सोल्युशन फॉर दिस. फर्स्ट वी थिंक अबाउट हाऊ टू राईट सॅम्पल स्पेस. सो देर आर 3 बॉईज अँड 2 गर्ल्स, but these 3 boys are different, 2 girls are different. So right here sir, suppose b1 b2 b3 are 3 boys and g1 g2 are 2 girls. म्हणजे जे जे 3 बॉयज आहेत, 3 बॉयज आहेत ते कोण कोण आहेत, b1 b2 b3 and 2 girls कोण कोण आहेत, g1 g2. So these are the 5 members. Now made committee here. Out of the boys and girls, a sanitation committee of 2 members is to be formed. Out of this बॉयज अँड गर्ल्स, म्हणजे ह्या मुला मुलींच्या मधून आपल्याला एक कमिटी तयार करायची आहे, सॅनिटेशन कमिटी, पण त्या कमिटीमध्ये फक्त 2च मेंबर पाहिजेत. सो फॉर दॅट वी राईट हिअर सॅम्पल स्पेस. सो लुक हिअर, यस इज इक्वल टू इन कर्ली ब्रॅकेट b1 b2 फर्स्ट कमिटी, देन b1 b3 b2 b3 b1 g1 b1 g2 b2 g1 b2 g2 b3 g1 b3 g2 g1 g2. So these are the members in committee. How make this? You make as likes. हे जर मेंबर्स तुम्हाला तयार करायचे असेल, कमिटी तयार करायची असेल, तर आता काय करायचं आहे, b1 ची जोडी ह्या प्रत्येकाबरोबर लावा, b2 ची जोडी प्रत्येकाबरोबर लावा, b3 ची जोडी प्रत्येकाबरोबर लावा, g1 ची जोडी प्रत्येकाबरोबर लावा आणि g2 ची जोडी प्रत्येकाबरोबर लावा. लावल्यानंतर आपल्याला या प्रकारचा सॅम्पल स्पेस मिळेल. नाव हाऊ मेनी elements in this sample space? So 1 2 3 4 5 6 7 8 9 10. So right here n of s is equal to 10. So these are our sample space and number of sample point n of s. Now think about condition event A. Condition for event A, that is at least 1 girl should be in the committee. म्हणजे कमीत कमी एक मुलगी त्या कमिटीमध्ये पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त किती असलं तरी चालतात, पण कमीत कमी एक तरी पाहिजे, म्हणजे नुसती मुलं चालणार नाहीत, एक मुलगी असलीच पाहिजे. सो राईट हिअर इव्हेंट ए अँड थिंक अबाउट दिस b1 b2, इट इज नॉट राईट. आता b1 b2 मध्ये मुलगी आहे का, नाही. b1 b3 मध्ये नाही, b2 b3 मध्ये मुलगी नाही आहे. मग b1 g1 आहे, b2 g2 आहे, b2 g1 आहे, b2 g2 आहे, b3 g1 आहे, b3 g2 आहे, g1 g2 आहे. म्हणजे इथून आपल्याला सॅम्पल स्पेस लिहावा लागेल, इथून आपल्याला इव्हेंट ए लिहावं लागेल. सो राईट हिअर्स इव्हेंट ए, b1 g1 b1 g2 b2 g1 b2 g2 b3 g1 b3 g2 g1 g2. So these are the events A. Now how many elements in this? So look here, so 1 2 3 4 5 6 7. So therefore n of A is equal to 7.
So as like we write here condition event A. Now next event. Condition for event B is that one boy and one girl should be there in the committee. त्या कमिटीमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असलीच पाहिजे. So right here event B, find out members of that. Look here. So in that there are one boy and one girl. So look here. There are two boys in this two boys in this two boys. Here B1 G1 one boy one girl. B1 G2 one boys one girl. B2 G1 one boys one girl. B2 G2 one boys one girl. B3 G1 one boys one girl. B3 G2 one boys one girl. G1 G2 there are both are girls not boys. So you write here these 1 2 3 4 5. So write here events. B is equal to B1 G1, B1 G2, B2 G1, B2 G2, B3 G1, B3 G2. So these are the event B. Now write here n of B. How many? 1 2 3 4 5 6. So right here so n of B is equal to 6. So this is the condition B. Now condition C. Condition for event C is that there should be only boys in the committee. Committee मध्ये फक्त boys पाहिजेत. काय पाहिजेत? Only boys. So find out the members in sample space. Only boys. B1 B2 B1 B3 B2 B3. And other there are mixing boys and girls. पहिले तीन घटक सोडले तर बाकीच्या मध्ये काय आहेत? मुलगा मुलगी दोन्ही पण आहेत, पण पहिल्या तीन मध्ये फक्त बॉयज आहेत. सो राइट हियर these three members, these three committees in event. So right here C is equal to B1 B2 B1 B3 B2 B3. So these are three elements in event C. So right here say n of C is equal to 3. Now fourth condition. Now we share the condition 4. Condition for event D is that there can be at most one girl in the committee. Committee मध्ये फक्त एकच मुलगी असावी. अशी कमिटी आपल्याला आता शोधायची आहे. पुन्हा जातो आपण सॅम्पल स्पेस मध्ये. सो लुक हियर इन दिस सॅम्पल स्पेस फर्स्ट इज B1 B2. सुरुवातीला आहे B1 B2 म्हणजे याच्यात मुलगी नाही आहे. B1 B3 याच्यामध्ये पण मुलगी नाही. B2 B3 याच्यामध्ये पण मुलगी नाही. पण B1 G1 B1 G2 B2 G1 B2 G2 B3 G1 B3 G2 याच्यात एक तरी मुलगी आहे. पण G1 G2 याच्यामध्ये दोन मुले आहेत, पण आपल्याला जास्तीत जास्त एकच मुलगी पाहिजे, त्यामुळे G1 G2 आपण घेऊ शकत नाही. आता B1 B2 B1 B3 आणि B2 G3 याच्यामध्ये मुलगी नाही आहे, पण इथं इव्हेंट डी मध्ये काय सांगितलं? ॲट द मोस्ट वन गर्ल. ॲट द मोस्ट वन गर्ल जास्तीत जास्त एक मुलगी, याचा अर्थ नसली तरी चालते. त्यामुळे आपण B1 B2 घेऊ शकतो, B1 B3 पण घेऊ शकतो आणि B2 B3 पण घेऊ शकतो. सो इन दिस इव्हेंट डी यू राइट इव्हेंट डी ॲज लाईक B1 B2 B1 B3 B2 B3 B1 G1 B1 G2 B2 G1 B2 G2 B3 G1 and B3 G2. So these are the event T. Now count number of points 1 2 3 4 5 6 7 8 9. So right here say n of D is equal to 9. So as like we solve this example number 3. Now we share the next example, example number 4. So in this example 2 dice are rolled. तुम्हाला दोन फासे काय करायचे तर रोल करायचे. Write the sample space S. Sample space त्याचा S लिहायचा आहे. Number of sample point n of S लिहायचा आहे. And also write event and number of sample point in event according to the given conditions. आणि खाली दिलेल्या कंडिशन नुसार तुम्हाला इव्हेंट लिहायचे आहेत आणि त्यांचे सॅम्पल पॉइंट लिहायचे आहेत. सो लुक हियर solution of this. Solution, write here first sample space. Sample space, you know how to write sample space for 2 dice are rolled. दोन फासे फेकल्यानंतर त्याचा सॅम्पल स्पेस कसा लिहायचा हे आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. आता आपण डायरेक्ट इथे लिहितो S in curly bracket as like you write the sample space for 2 dice are rolled and n of S is here so 36. So these are the sample space. Now think about events.
Now think about events. First event is event E. The sum of the digits on upper pace is a prime number. म्हणजे अप्पर पेसवरची ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज प्राइम नंबर पाहिजे. म्हणजे वरच्या पृष्ठभागावर येणाऱ्या संख्यांची बेरीज ही प्राइम नंबर पाहिजे. वी नो योर प्राइम नंबर्स विच आर द 2, 3, 5, 7 as so on. So again we back here so sample space. So look here sir. Find out here sir. Summation of two numbers which is a prime numbers. So 1 plus 1 that is a 2. 1 plus 2 that is a 3. So this one. 1 plus 3 that is a 4. It is a not a prime numbers. Then 1 plus 4 it is a 5. It is a prime numbers. 1 plus 5 it is a 6. It is not a prime numbers. 1 plus 6 it is a 7. It is a prime numbers. Again as so on you find all these numbers which is a summation is a prime numbers. तुम्हाला काय करायचे याच्यातल्या अशा संख्या शोधायच्या की ज्यांची बेरीज केल्यानंतर ती संख्या कशी पाहिजे प्राइम नंबर्स पाहिजेत. उदाहरणादाखल मी तर तुम्हाला काही संख्यांची बेरीज प्राइम नंबर कशी आहे ते दाखवलं. अशा संख्या सगळ्या शोधा आणि कुठे लिहायचे आपल्याला इव्हेंट ई मध्ये लिहायचे आहे. सो अगेन बॅक इव्हेंट ई. सो राईट हिअर सर इव्हेंट ई. सो लुक हिअर सर 1 1 1 2 1 4 1 6 2 1 2 3 2 5 3 2 3 4 4 1 4 3 5 2 5 6 6 1 6 5. You sum all these numbers in every elements. You get here some prime numbers. That means 1 plus 1 2, 1 plus 2 3, 1 plus 4 5, 1 plus 6 7. So as so on you get here so all these numbers which sum is prime numbers. Now count these numbers. How many it is? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 and right here say n of e is equal to 15. So that is event E. Now second condition for event F. The sum of the digits on the upper page is a multiple of 5. वरच्या पृष्ठभागावर येणाऱ्या संख्यांची बेरीज कशी पाहिजे 5 च्या पटीत पाहिजे. So you find and write here event F. आता आपण परत त्या सॅम्पल स्पेस मध्ये जात नाही. तुम्ही फाइंड आउट करून लिहू शकता. I write here directly F is in curly bracket 1 4 2 3 3 2 4 1 4 6 5 5 6 4. You add these numbers you get here sir summation of this number. It is a multiple of 5. या सर्व संख्यांची बेरीज केली तर ती बेरीज तुम्हाला 5 च्या पटीत आलेली दिसेल. Now count this number. How many it is? 1 2 3 4 5 6 7. So n of F is equal to 7. So that is the event F. Now next event G. Condition of event G. The sum of the digit on upper page is 5. वरच्या पृष्ठभागावरील संख्यांची बेरीज किती आली पाहिजे 25 आले. आपल्याला माहिती आहे सॅम्पल स्पेस मध्ये जास्तीत जास्त आकडा हा 6 आणि तो डबल 6 घेतला तर त्यांची बेरीज 12 येते 12 येते म्हणजे 12 पेक्षा जास्त बेरीज येत नाही. So there is no numbers. So you write here sir. So you write here sir G is equal to empty set, that is a null set, that is a 5. So there is no one sample point in this event G. Therefore n of G is equal to 0. Now last condition for event H. Now write here event H. The number on upper page of first die is less than the digit on the second die. That means पहिल्या फाश्यावरील संख्या ही दुसऱ्या फाश्यावरील संख्येपेक्षा लहान आहे. लेस दॅन डिजिट ऑन सेकंड आहे. अशा संख्या तुम्हाला इथे लिहायच्या आहेत. Therefore event H is equal to 1 2 1 3 1 4 1 5 1 6 2 3 2 4 2 5 2 6 3 4 3 5 3 6 4 5 4 6 5 6. या सगळ्यांचा विचार केला तर इथील पहिली संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा लहान आहे. अशा सर्व संख्या इथे लिहिल्या. So count these all numbers and write here say n of H. How many it is? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. So n of H is equal to 15. So as like in this video we see there's how to write event and their number of sample point in events. So
डिपेंडिंग ऑन दिस यू सॉल्व युअर्स प्रॅक्टिस सेट 5.3. या सर्व सोडवलेल्या उदाहरणांचा वापर करून तुम्हाला प्रॅक्टिस सेट 5.3 सोडवायचा आहे. आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटतोय पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग घेऊन याच प्रकरणाचा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. बट डोंट फॉरगेट टू लाईक, शेअर, सबस्क्राईब दिस चॅनल.